ठेवा. पण भूतकाळ डोकावताना पहिले आपल्या डोळ्यासमोर येते ते आपले गाव, त्या गावातील आपले बालपण, तो सुखाचा काळ. आणि मग समोर येते माझी शाळा, कधी डोळ्यात पाणी आणणारी तर कधी ओठावर हसू उमटवणारी आपली शाळा, माझी शाळा. शाळा, माझी शाळा. खरंच किती भारी वाटते ना हे शब्द देखील उच्चारताना. आठवते गजबजलेले पटांगण, आठवते माझी शाळा. कौलारू छताखाली लाकडी टेबल, भिंतीवर फळा, रंगीबिरंगी खडूने रंगलेल्या भिंती, गणिताची सूत्रे ही विज्ञानाची गती, म्हणी, वाक्यप्रचार, धडे व्याकरणाचे, छान रेखाटलेले नकाशे भूगोलाचे. तेव्हा खूप वाटायचं जगाकडे पाहताना आपणही लवकर मोठे हो, इथे बांधल्यासारखं वाटतंय. आता कळतंय शाळाच बरी होती, कारण आज जगाच्या बाजारात हरवल्यासारखं वाटतंय. कधीही न संपणारा गृहपाठ लिहितो आहे, वाढत्या गरजांना कुठे किनारा आहे. स्वच्छ मनमोकळे जगण्याची तीच खरी सुरुवात होती. आजच्या एसीतील शांत एकांतापेक्षा माझी गजबजलेली शाळाच बरी होती. अशी सायरच्या पोटामध्ये गोळा, तरी बिलवती अल्लाडा माझी शाळा. वाट अशी सायरची पोटामध्ये गोळा, तरी बिलवती अल्लाडा माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा. रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी. चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण, आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे. सुट्टीला डब्बा खायची मजा, हरीच्या दातांनी